हेलो एवरीवन, माय सेल्फ गजेंद्र लाड। आई एम टीचिंग यू द सब्जेक्ट फार्मास्यूटिक्स 1। ओके, इन लास्ट लेक्चर वी हैव स्टार्टेड द फर्स्ट चैप्टर, दैट इज इंट्रोडक्शन टू द फार्मास्यूटिकल डोसेज फॉर्म। ओके, वी हैव स्टार्टेड विद द डेफिनेशंस। ओके, आई हैव गिवन यू द नोट्स रिगार्डिंग दिस फर्स्ट चैप्टर, okay, which is very easy to understand. So let us start with the notes. Okay, you understand better, these simple words are there. Okay, starting with the drug. Okay, drug is a substance or agent which is used for diagnosis, mitigation, treatment or prevention of a disease in man or animals. Okay, drug, in another words, drugs is also called as API. API means active pharmaceutical ingredient. Okay, drug is a substance or agent which is used for diagnosis. Okay, tumhi kadhi doctor kade gelat, when we visit the doctor, okay, doctor first diagnose what is the disease, then mitigation. Mitigation means what? The severity of the disease. Okay, in Marathi it is saumyata. Okay, tyacha jo severity te kami kartat, tyanantar kay treatment, tyachyavar treatment ani shevti kay prevention of a disease in man or animals. So remember the definition of drug. Drug is a substance or agent which is used for diagnosis, mitigation, treatment or prevention of a disease in man or animals. Okay, DMTP, diagnosis, mitigation, treatment and prevention. DMTP, remember this four words: diagnosis, mitigation, treatment or prevention of a disease in man or animals. Example, paracetamol or aspirin. Okay, these are the drugs. Okay, dosage form, we have seen the dosage form. Various dosage forms are there in pharmaceuticals: tablet, capsule, syrup. What are they? They are the conversion of this drug. Okay, transformation of a compound or drug into the suitable form by mixing drug and non-drug components. तर काय करतात की हे जे ड्रग असतात हे ड्रगचं कन्वर्जन सुटेबल फॉर्म मध्ये करतात. चिल्ड्रन्स ला करायचं तर चिल्ड्रन्स ला काय करतात ते सिरप. चिल्ड्रन्स कॅनॉट टेक द टॅबलेट. ओके, जर अडल्ट ला पाहिजे तर अडल्ट ला दे कन्वर्ट द ड्रग इन टू द टॅबलेट्स. ओके, और कॅप्सुल्स. डिपेंडिंग अपॉन द पेशंट रिक्वायरमेंट देर इज अ ट्रान्सफॉर्मेशन ऑफ अ कंपाउंड इन टू सुटेबल फॉर्म बाय मिक्सिंग ड्रग अँड नॉन ड्रग कॉम्पोनंट. ओके, ड्रग नॉन ड्रग म्हणजे काय? सपोज मार्केटमध्ये आपण, मी टेक द एक्झाम्पल ऑफ क्रोसिन. क्रोसिन 500 mg असेल तर पूर्ण टोटल 500 mg हे पॅरासिटामॉल नसणार आहे. तर त्यामध्ये 300 mg पॅरासिटामॉल असणार, राहिलेलं जे असणार आहे ते नॉन ड्रग कॉम्पोनंट्स. ओके, नॉन ड्रग कॉम्पोनंट्स म्हणजे कुठले कुठले? जे स्वीटनिंग एजंट आहेत आपण पुढे शिकणार आहोत, दॅट आर कॉल्ड ॲज एक्सिपियंट्स. ओके, सो रिमेंबर दीज आर व्हेरी इम्पॉर्टंट डेफिनेशन्स स्टार्टिंग विद दिस टॉपिक, ड्रग. ओके, अँड डोसेज फॉर्म. डोसेज फॉर्म, व्हॉट इज डोसेज फॉर्म? Dosage form is a transformation of a compound into suitable form by mixing drug and non-drug components. Example, tablet, capsule, syrup. We have seen what is the need or importance or why the dosage forms are prepared. A dosage form prepare karaychi garaj kay? First, to mask the bitter or salty taste of the drugs. Okay, J drugs बिटर टेस्ट आहेत, कडू टेस्ट आहे त्यांची, टेस्ट प्लीजंट नाही आहे. त्या टेस्ट साठी काय करतो आपण, त्या जे ड्रग असतात त्यांना काय करतो आपण, ते कोट करतात. वॉटर कोटेड टॅबलेट्स. ओके, त्याला स्वीटनिंग एजंट्सनी कोट करतात किंवा कॅप्सूल मध्ये फिलअप करतात, जेणेकरून आपल्याला ते जे काय टेस्ट आहे ते बिटर लागू नये. ठीक आहे. सेकंड काय? टू इन्क्रीज द फास्ट ऑनसेट ऑफ ऍक्शन. ओके, समजा एखाद्या पेशंटचा ऍक्सिडेंट झालाय, तुम्ही ऍक्सिडेंट झाले असता तो कसं अनकॉन्शियस असतो, मग त्याला आपण टॅबलेट किंवा कॅप्सूल देतो का? नाही, त्याला काय करतो आपण, इंजेक्टेबल देतो, जेणेकरून दॅट इंजेक्शन ऑर द ड्रग डायरेक्टली गोज इन टू द
वेन्स डायरेक्टली ब्लड मध्ये जाणार, जेणेकरून काय आपल्याला फास्ट ऑनसेट ऑफ ऍक्शन भेटणार, क्विक रिलीज भेटणार आपल्याला. ठीक आहे. नेक्स्ट, टू प्रोटेक्ट द ड्रग फ्रॉम ऑक्सिडेशन अँड हायड्रोलिसिस. काही ड्रग काय होतात की डायरेक्टली मॉइश्चर मध्ये कॉन्टॅक्ट आलं किंवा एन्व्हायरमेंट मध्ये कॉन्टॅक्ट आलं की काय होतात ते डिग्रेड होतात, त्यामुळे काय त्याला कोट करतात. नेक्स्ट, टू प्रोटेक्ट द ड्रग फ्रॉम गॅस्ट्रिक ज्युसेस. एक्झाम्पल एंटेरिक कोटेड टॅबलेट्स. एंटेरिक कोटेड म्हणजे काय, समजा पेशंटला आजार आहे इंटेस्टाईन, पण टॅबलेट घेतल्यानंतर पहिला कुठे जाणार आहे, माउथ मध्ये, माउथ मधून ते इसोफॅगस, इसोफॅगस मधून स्टमक, त्यानंतर ते इंटेस्टाईन. बट इंटेस्टाईनचा जर रिलेटेड प्रॉब्लेम असेल तर ते टॅबलेट कुठे डिझॉल्व्ह व्हायला पाहिजे, तर टॅबलेट डिझॉल्व्ह व्हायला पाहिजे कुठे, इंटेस्टाईन मध्ये. सो एंटेरिक कोटेड केल्यामुळे काय होणार, ते टॅबलेट डायरेक्टली कुठे डिझॉल्व्ह होणार आहे, इंटेस्टाईन मध्ये. ओके. नेक्स्ट, फॉर इझी आयडेंटिफिकेशन ऑफ द ड्रग. लगेच आपल्याला आपण टॅबलेट, कॅप्सूल, सिरप आपल्याला लगेच आयडेंटिफाय करता येतात, त्यामुळे डोसेज फॉर्म बनवण्याची गरज आहे. आपल्याला ट्रान्सपोर्टेशन इकडून तिकडे, समजा एकाच जागेवरून दुसरे ड्रग आपण नेतो, तेव्हा ते इझिली ब्रेक नाही व्हायला पाहिजे, त्यामुळे डोसेज फॉर्मची गरज आहे. आणि टू प्रोव्हाइड सेफ अँड कन्व्हिनियंट डिलिव्हरी ऑफ द डोसेज फॉर्म. ओके, दीज आर द रिझन्स व्हाय द ड्रग ऑर द एपीआय इज कन्वर्टेड इन टू डोसेज फॉर्म. तुम्हाला क्वेश्चन पडलेला असेल की ड्रग डायरेक्टली ड्रग का देत नाहीत, तर हे रिझन आहे. Why the direct drug is cannot be given to the patient, because this reason. Okay, exam madhe khup vela vicharle, why, what is the need of dosage forms. Theek hai. So these are the seven reasons the dosage forms are prepared. Okay, next we have seen the classification. See, basically dosage forms are classified into three types, solid, liquid and semi-solid. Solid madhe unit ani bulk. Unit manje kay? What are unit dosage forms? Unit dosage form are those dosage forms which are counted in numbers, which are counted in numbers. Apan tablet, capsules, pills, apan moju shakto, we can count. वन टॅबलेट, टू टॅबलेट, वन स्ट्रीप ऑफ टॅबलेट, टू स्ट्रीप ऑफ टॅबलेट, टू कॅप्सुल्स. तसं आपण पावडर मोजतो का, हे एक पावडर, दोन पावडर मोजतो का, कारण हे असतात हे बल्क मध्ये असतात. ओके, युनिट डोसेज फॉर्म लक्षात ठेवा. युनिट म्हणजे काय, विच दोज डोसेज फॉर्म्स विच आर काउंटेड इन नंबर्स. ठीक आहे. टॅबलेट, कॅप्सुल, पिल्स, बल्क मध्ये पावडर्स, डेंड्रिफायसेस, ग्रॅन्युल्स. लिक्विड मध्ये मोनोफेजिक, बायफेजिक. मोनोफेजिक मध्ये इंटरनल, एक्सटर्नल. ओके, इंटरनल मध्ये सिरप, एलिक्झर, लिंटस. एक्सटर्नल मध्ये आयड्रॉप, इयर ड्रॉप, नेझल ड्रॉप, माउथ वॉश. बायफेजिक, सी तुम्हाला क्वेश्चन पडलेला असेल व्हॉट इज मोनोफेजिक, व्हॉट इज बायफेजिक. मोनोफेजिक मध्ये काय असतं की सिंगल फेज, सिंगल नुसतं लिक्विड असणार आहे. बायफेजिक मध्ये काय असतं की काही काही सिरप आपण, तुम्ही तुमच्या घरात पण असतील, शेक केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पार्टिकल्स दिसतात. तुम्ही तुमच्या घरातलं सिरप घ्या आणि त्याला शेक करा, त्याला जरा हलवा थोडा, आणि त्याला त्याच्यामुळे काय होतं की तिथे दोन आपल्याला फेज दिसतील, एक सॉलिड पार्टिकल आणि लिक्विड. दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज बायफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म. त्याचे एक्झाम्पल आहे सस्पेन्शन आणि इमल्शन. सेमी सॉलिड मध्ये ऑइंटमेंट, क्रीम्स, पेस्ट, जेलीज. ओके, सो दिस इज द क्लासिफिकेशन ऑफ डोसेज फॉर्म. इम्पॉर्टंट आहे, आपण वन बाय वन व्यवस्थित बघणार होते. सॉलिड डोसेज फॉर्म्स. सॉलिड डोसेज फॉर्म आर मोस्टली युनिट डोसेज फॉर्म. एज आय सेड, युनिट मीन्स दोज डोसेज फॉर्म्स विच आर काउंटेड इन नंबर्स. जे आपल्याला काउंट करता येतात त्याला काय म्हणतो आपण, युनिट डोसेज फॉर्म्स. अँड दे आर ऍडमिनिस्टर्ड ओरली इन ड्राय स्टेट. ते ड्राय स्टेटमध्ये असतात. ओके, कुठले कुठले एक्झाम्पल आहेत सॉलिड डोसेज फॉर्म्स चे, टॅबलेट, कॅप्सूल आणि पिल्स. सी दीज आर द पिक्चर्स ऑफ टॅबलेट्स. टॅबलेट मे बी सर्क्युलर और इट मे बी फ्लॅट डिपेंडिंग अपॉन द वेट ऑफ द टॅबलेट. टॅबलेटच्या वजनानुसार आपल्याला काय असतं ते, टॅबलेटची साईज कळते. व्हॉट आर टॅबलेट्स? टॅबलेट्स आर द सॉलिड युनिट डोसेज फॉर्म्स.
विच कंटेन्स वन और मोर मेडिकमेंट्स, एका टॅबलेट मध्ये एक किंवा दोन पेक्षा जास्त मेडिकमेंट्स असू शकतात. युजुअली दे आर फ्लॅट और सर्क्युलर. सी, दिस इज फ्लॅट और दे आर सर्क्युलर इन शेप अँड प्रिपेअर्ड बाय कॉम्प्रेशन. कॉम्प्रेशन मेथड म्हणजे काय आहे, टॅबलेट बनवण्याची मशीन असते, कॉम्प्रेशन मशीन. ओके, वेन यू विल विजिट द कॉलेज ते तुम्हाला माहिती पडेल कॉम्प्रेशन म्हणजे काय असतं. ठीक आहे, तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे सध्या? टॅबलेट्स आर द युनिट डोसेज फॉर्म्स विच कंटेन्स वन और मोर मेडिकमेंट्स. युजली दे आर फ्लॅट और सर्क्युलर इन शेप अँड आर प्रिपेअर्ड बाय कॉम्प्रेशन मेथड. नेक्स्ट कॅप्सूल. कॅप्सूल्स सेम, कॅप्सूल्स आर द सॉलिड युनिट डोसेज फॉर्म. हे पण सुद्धा काय सॉलिड युनिट डोसेज फॉर्म आहे. इन विच द ड्रग इज एनक्लोज्ड इन वॉटर सोल्युबल शेल. हे जे कॅप्सूलचं आउटर कवरिंग आहे, जे शेल आहे, इट इज मेड अप ऑफ जेलेटिन. ह्या कॅप्सूलच्या शेल मध्ये काय असणार आहे, ड्रग असणार आहे, याच्यामध्ये ड्रग असणार आहे. हे कशाने बनतात, जेलेटिन. जेलेटिन ॲनिमलच्या स्किन पासून बनवतात. ओके, सी व्हॉट आर कॅप्सूल्स. कॅप्सूल्स आर द सॉलिड युनिट डोसेज फॉर्म इन विच ड्रग इज एनक्लोज्ड इन दिस वॉटर सोल्युबल शेल. हे वॉटर सोल्युबल असतात अँड दॅट शेल इज मेड अप ऑफ जेलेटिन. ओके, पिल्स. पिल्स आर द स्मॉल राउंडेड सॉलिड डोसेज फॉर्म्स. सी, दिस इज पिल्स. हे खूप स्मॉल असतात, ह्याच्यामध्ये पोटंट ड्रग असतात. ओके, आणि आर युज्ड फॉर ओरल ऍडमिनिस्ट्रेशन. ओरल म्हणजे काय, जे आपण माउथ थ्रू घेतो, दॅट आर कॉल्ड ॲज ओरल. ठीक आहे, नेक्स्ट बल्क डोसेज फॉर्म्स. तर बल्क डोसेज फॉर्म तुम्ही आता सांगितलं की फाईन पावडर्स, पावडर्स असतात. पावडर्स त्याचे डेफिनेशन काय, फाईन पावडर्स आर द सॉलिड डोसेज फॉर्म यूज फॉर एक्सटर्नल पर्पज. आपण जे घरात पावडर वगैरे यूज करतो, इट इज एक्सटर्नल पर्पज. ठीक आहे, डेंट्रीफायसेस. डेंट्री मीन्स डेंटल. ओके, लक्षात ठेवा, द वर्ड्स इट सेल्फ टेल्स. डेंट्रीफायसेस मीन्स दीज आर द सॉलिड डोसेज फॉर्म्स विच आर अप्लाइड विथ द हेल्प ऑफ टूथब्रश. आपलं जे टूथ पावडर आहे त्याला काय म्हणतो आपण, डेंट्रीफायसेस. Dentrifices are the solid dosage form in which are applied with the help of toothbrush for cleaning the surface of the teeth. Okay? The granules. Granules म्हणजे काय, हे पण एक पावडर फॉर्म आहे, विच इज बिटर इन टेस्ट आणि प्लेझंट असतात. ते काय करतात, कधी कधी टॅबलेट किंवा कॅप्सुल्स मध्ये देतात. ठीक आहे, नेक्स्ट कम टू द लिक्विड डोसेज फॉर्म्स. ओके, लिक्विड मध्ये दोन टाइप आहेत, इंटरनल एज वेल एज एक्सटर्नल. पर दोन टाइप कुठले कुठले, मोनोफेजिक आणि बायोफेजिक. मोनोफेजिक मीन्स इट कन्सिस्ट ऑफ ओनली सिंगल फेज. त्याचे एक्झाम्पल काय आहेत मोनोफेजिकचे, सिरप, एलिक्झर, लिंक्टस, माउथवॉश, गार्गल्स. सिरप, आता सिरप तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, सिरप प्रत्येकाच्या घरामध्ये असतं सिरप. ओके, सिरप आर द स्वीट विस्कस ऍक्विअस सोल्युशन ऑफ सुक्रोज इन वॉटर. त्याच्यामध्ये काय जास्त काय असतं, सुक्रोज शुगर असतात, स्वीट असतात, त्यामुळे सिरप. सी, आय सीन द इमेज ऑफ सिरप विच कंटेन्स 66% वेट बाय वेट ऑफ शुगर. ओके, त्यानंतर एलिक्झर. एलिक्झर इट इज ऑल्सो काइंड ऑफ मोनोफेजिक लिक्विड डोसेज फॉर्म्स. एलिक्झर्स आर द क्लियर स्वीट हायड्रो अल्कोहोलिक लिक्विड प्रिपरेशन यूज फॉर ओरल ऍडमिनिस्ट्रेशन. ओके, ह्याच्यामध्ये काय, एलिक्झर मध्ये मेनली काय असतं, ह्याच्यामध्ये अल्कोहोल असतं. ओके, एक्झाम्पल है पॅरासिटामॉल एलिक्झर. लिंक्टस. लिंक्टस हे जनरली काय करतं, लिंक्टस इट इज यूज फॉर द रिलीफ ऑफ कफ. ज्यांना कफ झाले त्यांना काय करतात, लिंक्टस प्रेफर करतात. लिंक्टस आर द स्वीट विस्कस लिक्विड प्रिपरेशन जनरली यूज फॉर द रिलीफ ऑफ कफ.